पातूर तालुक्यातील पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या सोपीनाथ महाराजांच्या यात्रेला सोमवार 14 फेब्रुवारी रोजी प्रारंभ झाला असून शासनाच्या नियमानुसार यात्रा प्रारंभ करण्यात आली असून कोरोना नियमांचे पालन करीत या जत्रेत भक्तांची मांदियाळी होत आहे। सतत 3 वर्षांपासून कोरोनाचे सावट असून यावर्षी शासनाच्या नियमानुसार जमाव होऊ नये म्हणून फक्त भाविकांना दर्शन लाभ व्हावा म्हणून जाण्या येण्यासाठी रस्ता तयार करण्यात आला आहे। तसेच यात्रेमध्ये दूरवरून भाविक भक्त 8 दिवस राहुट्या ठोकून मुक्कामाला असतात। सोमवार पहिल्या दिवशी देवाचे लग्न सायंकाळी 6 वाजता आरती घेऊन भाविक भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले आहे। या यात्रेसाठी चांदणी पोलीस स्टेशनकडून पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे। या ठिकाणी 8 दिवस साध्या पद्धतीने रोज कीर्तन कार्यक्रम आयोजन करण्यात आले आहे। तसेच या ठिकाणी सोपीनाथ महाराज संस्थान व दमाणी नेत्र हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र तपासणी शिबिर व आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आले असून यामध्ये मोठ्या संख्येने शिबिराचा लाभ घेतला असल्याचे देवानंद शामराव ताले यांनी सांगितले आहे। तसेच यात्रेचा मुख्य दिवस आज 18 फेब्रुवारी शुक्रवार असून यात्रेला शासन नियमानुसार भाविकांनी गर्दी करू नये असे आवाहन करण्यात आले आहे। राहुल सोनोने, ANN न्यूज, वाडेगाव।